तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण खण साडीवरचं ब्लाऊज पीसची डिझाईन करणार आहोत। ही बॉर्डर आहे, हा ब्लाऊज पीस आहे। शोल्डर मी 5.5 घेतलाय, गळा रुंदी 2.5, गळा 9.5 घेतलाय, इथे पण 2.5 घ्यायचं आहे। बॉक्स करून घ्यायचा आहे पहिला। कॅनव्हास न लावता शिवायचा आहे गळा। ही सरळ बाजू आहे ब्लाऊजची। ताप शिलाई द्यायची आहे। एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घ्यायचं। आता आपण आधी टक्स मारून घेऊया। बघा आपण असा गळा करून घेतलाय। तर ही बॉर्डर आहे। त्याला मी अशा प्लेटी मारून घेते। त्या अशा प्लेटी मारून घ्यायच्या। आता इथून पण आपल्याला मारायच्या प्लेटी। हे बघा, ह्या जास्त प्लेटी होत्या म्हणून मी कमी करते। हे बघा, हे असं करून घेतलंय। आता आपण हे एक्स्ट्रा आहे ते कटिंग करूया आधी। हे असं व्यवस्थित करून झालंय।
आता इथे पट्टी लावून घेऊया आधी. बघा आपली डिझाईन बनवून तयार झाली आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.